हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपना होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांना, मी सपना तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण 4.4 अ पॅरडी ही जी पोएम आहे 7th स्टँडर्ड इंग्लिशच्या टेक्स्टबुकमधली, त्याचं इंग्लिश वर्कशॉप सोडवणार आहोत. कोणाकोणाला माहिती पॅरडीचा अर्थ काय आहे? पॅरडीचा अर्थ आहे विडंबन काव्य. मराठीमध्ये याला विडंबन काव्य म्हणतात आणि इंग्लिशमध्ये याला पॅरडी असं म्हणतात. तर ही पॅरडी पोएम कोणत्या दोन प्राण्यांवर आधारित आहे? कोण कोण सांगेल मला पटापट कमेंट करून. बघू कोणाच्या पहिल्या कमेंट येत आहेत त्या. मग आपण मूव ऑन करूयात पोएमकडे. क्वेश्चन फर्स्ट आहे, ट्रान्सलेट द पोएम इनटू युअर मदर टंग. तर म्हणजे आपल्या मातृभाषेमध्ये ही कविता आपल्याला काय करायची आहे? अनुवादित करायची आहे. तर आपण आता बघूयात पहिल्यांदा कवितेचं जे पहिल्या दोन पार्ट आहे, हाऊ डॉथ द लिटल बिझी बी, आणि पुढचा कोणावरती आहे तुम्ही सांगू शकता, तुम्हाला माहिती असणार आहे. सगळ्यात पहिला आपण या पोएमचा जो फर्स्ट पार्ट आहे त्याचं आपण ट्रान्सलेशन करूया. याच्यामध्ये जी बिझी बी आहे, लिटल बिझी बी म्हणजे छोटी व्यस्त मधमाशी, तिच्या या पार्टमध्ये 2 स्टांजेस आहे. त्याचा आधी आपण वाचन करू, त्याचा अर्थ समजून घेऊ. हाऊ डॉथ द लिटल बिझी बी. आता डॉथ म्हणजे काय? इंग्लिशमध्ये ज्याला डज म्हणतात आत्ता, त्याला डॉथ असं पूर्वी म्हणायचे. तर हाऊ डॉथ द लिटल बिझी बी इम्प्रूव्ह इट्स शायनिंग आर अँड गॅदर हनी ऑल द डे फ्रॉम एव्हरी ओपनिंग फ्लावर. How skillfully she builds her cell, how neat she spreads her wax, and labored hard to store it well with the sweet food she makes. ओके, आयझॅक वॅट्सची कविता आहे. आता पुढे आपण छोटी व्यस्त मधमाशी कशी. तर छोटी व्यस्त मधमाशी कशी प्रत्येक तासाचं सोनं करत असते आणि प्रत्येक तासात अधिक सफाईदारपणे काम करत असते. प्रत्येक उमललेल्या फुलामधून दिवसभर ती मध गोळा करत असते. ती तिचे मधाचे पोळे कशी कौशल्याने बनवते, कशी ती तिचे मेण नीट नेटकेपणाने पसरून ठेवते आणि तिने बनवलेलं गोड अन्न साठवून ठेवण्यासाठी ती किती अपार कष्ट करते. ते आयझॅक वॅट्स. आता पुढचं आहे, हाऊ डॉथ द लिटल क्रोकोडाईल. ज्यांनी ओळखलं असेल कोणत्या प्राण्यांवर आहे त्यांचं अभिनंदन. हाऊ डॉथ द लिटल क्रोकोडाईल इम्प्रूव्ह हिज शायनिंग टेल अँड पोर द वॉटर ऑफ नाईल ऑन एव्हरी गोल्डन स्केल. हाऊ cheerfully he seems to grin, how neatly spreads his claws and welcomes little fishes in with gently smiling jaws. लेविस कॅरोल. छोटी मगर कशी. त्याचा अनुवाद आपण लिहितोय. छोटीशी मगर कशी तिची शेपटी अधिक चमकवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असते आणि त्यासाठी तिच्या चमकणाऱ्या सोनेरी खवल्यांवरती नाईल नदीचे पाणी ओतत असते. कसा तो उत्साहाने दात काढून हसतो आणि त्याचे पणजे कसे व्यवस्थित पसरलेले असतात आणि तो येणाऱ्या माशांचं कसं दात उघडे टाकून जबडा उघडून आनंदाने हास्याने स्वागत करत असतो. पुढचा प्रश्न आहे, फाइंड अन एक्झाम्पल ऑफ अ पॅरडी अलॉंग विथ द ओरिजिनल फ्रॉम युअर मदर टंग. आता आपण आपल्या मातृभाषेतनं कविता लिहायची आहे, ज्याचं काव्य ओरिजिनल काव्य आणि त्याचं विडंबन केलेलं काव्य दोन्ही आपण लिहायचंय. आता ही कविता आहे बघा. मूळ गीत. अजुनी रुसुनी आहे खुलता खळी कुलेना, मिटले तसेच ओठ पाकळी हलेना. समजूत मी करावी म्हणूनच तू रुसावे, मी हास सांगताच रडता तू हसावे. ते आज का नसावे समजावनी पटेना, दुर्ला असा बोला की बोल बोलवेना. की गूढ काही डाव वर्णात हा करंग, घेण्यास खोल ठाव बघण्यास अंतरंग. रुसवा असा कसा हा ज्या आपुले कळेना. विडंबन त्याचं. अजूनही चिडूनी आहे खुळता बया खुलेना, सुटले सुसाट तोंडच बोलता थकेना. तव पाय मी धरावे म्हणूनच तू चिडावे, तू उठ सांगताच मरणात मी उठावे. हे आज फार झाले गुरकावनी शिनेना, हमला असा चढा की पळवाट सापडेना. मी बोललो दमुनी निगुण्या विना विलंब, रुग्णालयी तुझ्या ग बघण्यास रक्तदाब. बसले किती रपाटे ते मोजता कळेना. तर इथे तुम्हाला लक्षात आलं असेल की ज्याला आपण हसतो, ज्याची मजा घेतो, असं ते विडंबन काव्य आपण इथे लिहिलेलं आहे. तर इथेच आपला हा वर्कशॉप संपलेला आहे. याचा जो लँग्वेज स्टडीचा पार्ट आहे तो सेपरेटच शिकवला पाहिजे. तर सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला पोस्ट करते, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्याल. या अगोदर सुद्धा मी लँग्वेज स्टडीचा व्हिडिओ केलेला आहे, हवं तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती बघून घ्या आणि त्याप्रमाणे अभ्यास करा. ट्रान्झिटिव्ह वर्ब्स आणि इनट्रान्झिटिव्ह वर्ब ही फार महत्त्वाची कॉन्सेप्ट आहे, ती नीट समजणं गरजेचं आहे. छान अभ्यास करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.